रहे लेकिन जे पी नड्डा जी प्रेंगे हमारे राष्ट्रीय अध्यक्ष वो आज मुंबई आए थे महाराष्ट्र में सबसे दिल के करीब हमारा त्यौहार गणेश उत्सव का है तो गणेश उत्सव के निमित्त यहाँ आए थे तो यहाँ आकर उन्होंने हमारे लाल बाग के राजा के दर्शन किए चिंतामणि के दर्शन किए और हमारे मुंबई प्रदेश के भाजपा के अध्यक्ष आमदार आशीष शेलार जी के गणेश मंडल को भी उन्होंने यहाँ भेंट दी यहाँ विवेकानंद जी का उन्होंने यहाँ पुतला और वहाँ पूरा स्मारक का यहाँ प्रतिकृति तैयार की है वो भी देखा और हमने देवेंद्र जी फडणवीस इनके सागर बंगले पे भोजन भी किया और हमारी बैठक भी हुई इस बैठक में क्योंकि भारतीय जनता पार्टी के राष्ट्रीय अध्यक्ष आए थे भारतीय जनता पार्टी के सर्व राज्य के नेता उपस्थित थे तो भारतीय जनता पार्टी संगठन और आने वाले चुनाव के बारे में चर्चा मैंने दे ट्वीट देखा नहीं सुबह से मैं भी अध्यक्ष जी के साथ दौरे पर हूँ इसलिए उस पर मैं टिप्पणी कर नहीं सकती अगर आप कह रहे हैं की पीयूष जी ने और कोई नेताओं ने ऐसा ट्वीट किया है तो वो सब जानकर अभ्यास कर, कर ही ट्वीट करते हैं तो उन्होंने जो कहा है, तो है। उसमें कोई ना कोई सत्यता होगी पर मैंने देखा नहीं जवाब है मेरा मैं पीयूष जी से ट्वीट पहले मी सकन दौड़ात है भाष्य करू शही पार पीयूष जी ने ट्वीट के लिए तुम्हें तर ते एक जबाबदार नेता आहेत आणि त्यांनी काहीतरी विचार करून ते ट्विट केलं असेल अभ्यास करून माहिती घेऊनच केलं असेल ते देशाचे मंत्री आहेत त्यामुळे मी त्याच्याविषयी काही व्यक्ती एका आमचे राष्ट्रीय अध्यक्ष जे पी नड्डाजी आज मुंबईमध्ये आले होते गणेश उत्सव आहे महाराष्ट्रासाठी अत्यंत जिवाळ्याचा असा सण आहे उत्सव आहे तर न निसर्गत महाराष्ट्रात आल्यानंतर लालबागच्या राजाचं दर्शन त्यांनी घेतलं चिंतामणीचं दर्शन घेतलं आणि आता जी शेलार मुंबई प्रदेशचे अध्यक्ष आमदार आहेत त्यांच्याही गणपतीचं त्यांनी त्या मंडळाचं दर्शन घेतलं आम्ही सागर बंगल्यावर सर्व आमचे पदाधिकाऱ्यांचं भोजन झालं आणि आम्ही साहजिक आहे आम्ही राजकीय लोक आहोत आमचे राष्ट्रीय अध्यक्ष आले आणि त्यामुळं आम्ही खूप छान आमची चर्चा झाली बैठक झाली एवढाच विषय आहे या बैठकीमध्ये काय चर्चा झाली हा विषय प्रत्यक्षात काय चर्चा झाली हा विषय मी एका वाक्यात सांगू शकते की बैठकीमध्ये राष्ट्रीय अध्यक्ष भारतीय जनता पार्टीचे यांनी आमच्या राज्यातल्या भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांवर भारतीय जनता पार्टी संघटनेविषयी आगामी निवडणुकांविषयी चर्चा केली